सुरुवातीला बातमी आहे शरद पवार धमकी प्रकरणातील मोठ्या अपडेटची। राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांना सोशल मीडियावरून धमकी देणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली आहे। मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने रविवारी त्याला अटक केली आहे। पुण्यातून 34 वर्षीय सागर बर्वे नावाच्या तरुणाला अटक झालेली आहे। सागर बर्वे हा आयटी इंजिनियर असल्याची माहिती आहे, तर मुंबई पोलिसांनी या तरुणाला अटक केली आहे। सागर बर्वेला मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे। याबाबत माहिती देताना एका अधिकाऱ्याने सांगितलं की आरोपीने फेसबुकवर नर्मदाबाई पटवर्धन नावाचं पेज तयार केलं होतं। शरद पवार यांना उद्देशून तुम्ही लवकरच दाभोलकर व्हाल अशी धमकी दिल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि त्याच प्रकरणामध्ये आता या आरोपीला अटक झाली आहे। सागर बर्वे हा मुख्यतः एक आयटी इंजिनियर असल्याची माहिती समोर येते आणि त्यानं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना धमकी दिलेली होती, तुमचाही दाभोलकर करून टाकू अशी धमकी ट्विटरच्या माध्यमातून देण्यात आली होती। त्याचबरोबर व्हॉट्सअपवर तसा मेसेज पाठवल्याचं सुद्धा सुप्रिया सुळेंनी सांगितलं होतं।